फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अ चॅनल आर्यन अर्जुन मॉम्स प्लॅनेट। पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आर्यन अर्जुन मॉम्स प्लॅनेटमध्ये। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घी कसं बनवणार आहे ते खूप इझी प्रोसिजर सांगणार आहे आणि त्याचबरोबर मी काही टिप्ससुद्धा सांगणार आहे। 5 ते 6 टिप्स सांगितलेले आहेत व्हिडिओमध्ये, खूप डिटेलमध्ये बघा। तुम्हाला ही प्रोसिजर खूप आवडेल आणि तुम्ही त्याच्यापासून खूप इझिली घी काढू शकाल। तर आय होप तुम्हाला ही रेसिपी आवडेल। तर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राइब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा तुमच्यासारख्याच फ्रेंडना आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। तर आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया। येथे मी स्टीलचं पातेलं घेतलं आहे आणि तुम्ही इथे स्टीलचा डबा किंवा मोठा बाउल घेऊ शकता, जेणेकरून 6 ते 7 दिवसाची आपल्याला त्याच्यामध्ये मलाई साठवता येईल। मी आता इथे 1 चम्मच दही घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला टाकायचं आहे कारण ते आपल्याला नंतर यूज होणार आहे। छास वगैरे आपण ज्यावेळी करतो तेव्हा याचं इथे तुम्ही आता बघू शकता। इथे मी 1 लिटर दुधाची साई घेतलेली आहे। मलाई आहे ही, ती मलाई आपण डे बाय डे स्टोअर करायची आहे फ्रीजमध्ये। तुम्ही अशी मलाई काढून ती दररोजच्या दररोज साठवू शकता, फ्रीजमध्ये ठेवायची आहे आणि त्याचं फ्रेश असं परत तूप काढायचं आहे। तर ही अशी प्रत्येक दिवसाची तुम्ही साई आहे मलाई, तरी आपण आता फ्रीजमधून बाहेर काढलेलं आहे। तुम्ही बघू शकता ही मलाई साई साठलेली। तर इथे एक मी स्टरर यूज केलेला आहे, त्याच्या साहाय्याने तुम्ही असं स्टर करायचं आहे आणि आपलं जी मलाई आहे साई आहे ती खूप असं मऊ होणार आहे, सॉफ्ट होणार आहे। इथे एक प्लेट यूज केलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतलं आहे आणि ते त्या भांड्याच्या खाली ठेवलं आहे, स्टीलच्या पातेल्याच्या खाली ठेवलेली आहे। त्यामुळे आपली जी मलाई आहे ते निघायला खूप मदत होणार आहे। अगेन तुम्ही इथे असं स्टर करायचं आहे आणि मलाई खूप सॉफ्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये। खूप म्हणजे खूप सॉफ्ट झालेली आहे। अशी सॉफ्ट होतोपर्यंत तुम्ही ती स्टर करायची आहे। तुम्ही आता इथे कोल्ड वॉटर यूज करायचं आहे। कोल्ड वॉटर परत ती प्लेटमध्ये गरम पाणी काढून आपण आता कोल्ड वॉटर त्याच्यामध्ये ओतणार आहोत आणि मग परत एकदा तो बाउल त्या कोल्ड वॉटरमध्ये ठेवून तुम्ही स्टररच्या साहाय्याने परत स्टर करायचं आहे, जेणेकरून आपल्याला जी तूप काढायला आहे ते हेल्प होणार आहे। हे असं स्टर केल्यामुळे मलाई जी आहे ती सॉफ्ट होणार आहे। इथे आपण परत एकदा कोल्ड वॉटर यूज करणार आहे, त्याच्यामध्ये थोडं आईस क्यूब यूज करणार आहे, जेणेकरून ती जास्त कोल्ड असेल वॉटर आणि ते परत थोडं थोडं करून ॲड करायचं आहे। तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी आता थोडंसं ॲड केलेलं आहे आणि परत मी त्या स्टरच्या साहाय्याने ते स्टर करत आहे। परत अगेन परत वॉटर तुम्ही असं थोडं थोडं करून ॲड करायचं आहे आणि स्टरच्या साहाय्याने ते स्टर करायचं आहे। परत एकदा तुम्ही असंच वॉटर ॲड करायचं आहे, स्टरच्या साहाय्याने स्टर करायचं आहे। असं थोडं थोडं करत तुम्ही स्टर करायचं आहे आणि आता बघू शकता तुम्ही आपली मलाई पाण्याच्या वरती तरंगत आहे। हे जी लोणी आहे ते आपल्या पाण्याच्या वरती तरंगत आहे आणि ती किती छान आणि सुंदर असं दिसते, तुम्ही बघू शकता। अशी आपण कोल्ड वॉटर वापरल्यामुळे हे पाण्याची वरती तरंगत आहे लोणी आपलं आणि असं तुम्ही जोपर्यंत ते पाण्याच्या वरती तरंगत नाही तोपर्यंत तुम्ही ते स्टरच्या साहाय्याने स्टर करायचं आहे। आणि आता हे एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत। तुम्ही असं थोडं थोडं पाणी करून कोल्ड वॉटर टाकलं की अशी मलाई आपल्याला परत भेटणार आहे। खूप सॉफ्ट असं लोणी तयार झालेलं आहे। तर एका बाउल घ्यायचा आहे आता आपण तो आणि ह्या बाउलमध्ये ते काढून घ्यायचं आहे। आता हे बघा किती ते सुंदर आणि पांढरं शुभ्र असं ते लोणी आपल्याला दिसतं आहे। हे बाउलमध्ये मी एक एक करून आता ते काढून घेत आहे। इथे मी तुम्हाला 2 टिप्स सांगणार आहे। जर तुम्ही समरमध्ये उन्हाळ्यामध्ये जर लोणी काढत असाल, तूप बनवत असाल तर तिथे तुम्ही कोल्ड वॉटर यूज करायचं आहे आणि जर तुम्ही थंडीमध्ये काढत असाल तर त्या ठिकाणी मात्र तुम्ही गरम पाणी यूज करायचं आहे। जास्त गरम नाही पण गरम पाणी यूज करायचं आहे, जेणेकरून आपलं जे लोणी आहे ते
इझिली निघणार आहे. तर अशी जर प्रोसिजर तुम्ही यूज केली तर ते खूप इझी आहे. आता इथे आपण पूर्ण ते लोणी काढून घ्यायला लागलेलं आहे. एक एक करून ते लोणी काढून घ्यायचं आहे. तर आता फायनली आपलं लोणी काढून झालेलं आहे. थोडंसं राहिलं तेही आपण काढून घेतो आहोत. पण हे काढल्यानंतर तुम्ही कोल्ड वॉटर यूज करायचं आहे अगेन ते वॉश करण्यासाठी, आणि वॉश करूनच तुम्ही ते यूज करायचं आहे. इथे आता मी तुम्हाला एक पॅन ठेवलेला आहे. ते तुम्ही एक कढई यूज करू शकता किंवा स्टीलचं पातेलं यूज करू शकता. ही आता फायनली आपली मलाई जी आहे ती आपण आता या कढईमध्ये ओतणार आहोत. कढईमध्ये ओतल्यानंतर तुम्ही परत अगेन स्टरच्या साहाय्याने स्टर करायचं आहे. बघा तुम्ही ओतल्याच ते वितळायला सुरुवात झालेली आहे. ते मेल्ट होत आहे आणि त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आणि असं स्टरच्या साहाय्याने ते स्टर करायचं आहे. कंटिन्युअस स्टर करायचं आहे. जर ही नॉनस्टिक आहे त्यामुळे ह्याच्यामध्ये ते चिटकत नाही. पण जर तुम्ही स्टीलचं पातेलं यूज करत असेल किंवा दुसरं कुठलं यूज करत असेल तर ते कंटिन्युअस तुम्ही स्टर करायचं आहे, जेणेकरून त्याला चिकटलं नाही पाहिजे. चिकटल्यानंतर करपण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे तुम्ही कंटिन्युअस त्याच्याकडे लक्ष देऊन, एवढी आपण मेहनत केली तर लक्ष देऊन ते स्टर करायला हवं आणि कंटिन्यू स्टर करा. गॅसची फ्लेम तुम्ही मीडियम ठेवायची आहे. थोडी कमी जास्त तुम्ही करू शकता. जर असं जास्त उतू येत असेल तर थोडंसं कमी करायचं आहे. पण मीडियममध्ये ठेवून तुम्ही ते कंटिन्यू स्टर करायचं आहे. या स्टेजला कलर चेंज झाला आहे, येलो कलर झाला आहे. स्टर करायचा आहे. खूप सुंदर कलर आलेला आहे. साईड बाय साईड आपण पनीर काढण्याची प्रोसिजरसुद्धा बघणार आहोत. जे आपलं पाणी उरलं होतं ते आपण त्याच्यापासून पनीर काढणार आहोत. इथे तुम्ही दूध ॲड करायचं आहे, जेणेकरून थोडंसं जास्त आपल्याला पनीर काढता येईल. तुम्हाला नाही करायचं तर तुम्ही स्किप करू शकता. आणि इथे मी आता लेमनचा ज्यूस यूज करत आहे. इथे तुम्ही अर्ध लिंबू यूज करायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये ते टाकल्याच आपलं दूध फाटणार आहे आणि ऑलरेडी फाटलेलंच आहे. ज्यावेळी आपण गॅसवर ठेवतो त्यावेळेस ते दूध फाटायला सुरुवात होते आणि लिंबू टाकल्यानंतर तर ते खूप क्लिअरली फाटतं दूध आणि मग ते आपण यूज करायचं आहे याचं पनीरसाठी. तर साईड बाय साईड माझं दुसरंसुद्धा चालू आहे. बघू शकता तुम्ही तिकडे स्टर करत आहे मी आणि इकडे पनीरची पण प्रोसिजर चालू आहे. तर तुमचा टाईमसुद्धा इथे वाचणार आहे. आता हे आपण एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा. लास्टला मी या पनीरची पालक पनीरसुद्धा बनवलेलं आहे आणि तुम्ही प्रत्येक गोष्ट बारकाईने बघा. तर इथे आपण गाळून घेत आहे. त्या ठिकाणी एक टीप आहे की हे आपण गरम गाळल्यामुळे गाळणीचे जे होल्स आहेत ते क्लिअर होणार आहेत. ही एक तिसरी टीप झाली आपली. तर असं हा व्हिडिओ असं लक्षपूर्वक बघा, जेणेकरून तुम्हाला तो खूप युजफुल होईल. तर तुम्ही एकदा तो बघितला तर तुम्हाला ते परत बघण्याची गरज नाही आणि तुम्हाला ती प्रोसिजर खूप इझिली तुम्ही फॉलो करू शकाल. हे आपण आता हे आपलं हे आता रेडी पनीर आहे. या स्टेजला मात्र तुम्ही स्टर करायला विसरायचं नाही. तर सतत स्टर करत राहा. प्रोसिजरला थोडासा वेळ लागेल पण तुम्ही व्यवस्थित करायचं आहे स्टर, जेणेकरून ते चिकटणार नाही खाली. प्रोसिजर जर तुम्ही व्यवस्थित केली तर ते तूप आपलं जे आहे ते खूप छान निघणार आहे. त्यामुळे प्रोसिजर टाईम लागला तर चालेल पण तुम्ही व्यवस्थित करायची आहे. या स्टेजला परत कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि परत स्टर करायचं आहे. तर सतत स्टर करून ते तूप आपल्याला छान निघणार आहे.
परत इथे तुम्ही बघू शकता खूप चेंजेस झालेला आहे आणि आपलं जे तूप आहे ते निघायला सुरुवात झालेली आहे. त्याचा कलर जो आहे ते येल्लोइश कलर झालेला आहे आणि याच्यामध्ये जे व्हाईट सॉलिड रेसिड्यू दिसतोय तो पूर्ण आपल्याला लालसर होईपर्यंत हे करायचं आहे. आणि इथे थोडी गॅसची फ्लेम स्लो करून तुम्ही ते प्रोसिजर इथे एकदम स्लोली गॅस करून करायची आहे. तर आता कलर खूप चेंज झालेला आहे, रेड कलर झालेला आहे. या क्षणाला मी अजून एक टिप तुम्हाला सांगेल की आपल्याला कसं कळणार की या स्टेजला आपलं तूप एकदम तयार झालेलं आहे. तर तुम्ही ते पाण्याचं शिंतोडे थोडे ॲड करायचे आहे आणि त्याचा आवाज एकदम असा चटचट येत आहे. तर आपलं रेडी आहे असं समजायचं, तूप घी रेडी आहे. तर हे आपण आता गाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहोत. तर मी इथे तुम्हाला या व्हिडिओमध्ये 4 टिप्स सांगितलेले आहेत, त्या तुम्ही नक्की फॉलो करा जेणेकरून तुम्हाला ही प्रोसिजर इझी वाटेल. आणि यात जास्तीत जास्त मी भांड्यांचा कमी यूज केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे आपण आता गाळून घेणार आहोत एका डब्यामध्ये, स्टीलच्या डब्यामध्ये. तुमच्याकडे बाउल असेल काही असेल त्याच्यामध्ये तुम्ही हे गाळून घ्यायचं आहे. आणि जो सॉलिड रेसिड्यू रेड कलरचा राहिलेला आहे तो सुद्धा गाळायचा आहे. इथे पळीच्या साहाय्याने हे गाळून घेत आहे आणि तो थोडासा प्रेस करायचा आहे. प्रेस केल्यानंतर त्याच्यातून तूप बाहेर निघणार आहे, ते सुद्धा तुम्ही गाळून घ्यायचं आहे. आणि या जो सॉलिड रेसिड्यू आहे त्याचा यूज आपण मावा म्हणून करू शकतो. तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये त्याचा यूज करू शकतो, भाज्यांमध्ये वगैरे. तर हेही खूप छान, याचा कलर किती अट्रॅक्टिव्ह आला आहे, ब्राऊन कलर. तर तो तुम्ही यूज करू, म्हणजे यातला एकही पार्ट तुमचा वाया जाणार नाहीच जर आपण व्यवस्थित प्रोसिजर फॉलो केली तर. पहिलं म्हणजे आपलं पनीर तयार झालं आणि हा सॉलिड रेसिड्यू आहे याचा पण आपण यूज करायचा आहे. तर अशा रीतीने आपले हे गाळून झालेले आहे. पण मी हे स्टीलच्या पातेल्यामध्ये याच्यासाठी हे आता 5वी स्टीप आपले आहे की मी स्टीलच्या पातेल्यामध्ये डायरेक्ट तुम्ही ग्लास कंटेनरमध्ये ओतायचं नाही. आता मी एक ग्लास कंटेनर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी हे तूप ओतणार आहे. ते खूप थंड झाल्यानंतर ओतायचं आहे, फायनली तुम्ही ज्यावेळी स्टोअर करता तेव्हा. तर आपलं हे तूप रेडी आहे आणि याचा कलर खूप छान आहे, येलो कलर आहे. मला ते फार आवडली ही प्रोसिजर आणि मी म्हणून तुम्हाला ती तुमच्याबरोबर शेअर करत आहे. मला खूप ही इझी प्रोसिजर वाटली आणि मी तुम्हाला त्यामुळे शेअर करायचा विचार केला. तर हे आता आपण टाईट करत आहोत आणि टाईट करूनच ठेवायचं आहे, स्टोअर करून, जेणेकरून तुमचं जास्त दिवस ते टिकणार आहे. तर तुम्ही ही प्रोसिजर नक्की फॉलो करून बघा. आय होप तुम्हाला ही रेसिपी खूप आवडली असेल. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे जे नोटिफिकेशन आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. हे आपला पनीर आहे आणि आता व्हिडिओला स्किप नका करू, व्हिडिओवर बघत राहा. मी लास्टला तुम्हाला पालक पनीरची रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. इथे कढई ठेवून आपण सर्व इन्ग्रेडियंट ॲड केलेले आहेत. ऑइल ओतायचं आहे, जिरा ॲड करायचा आहे, बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेला एक मोठासा कांदा. इथे तुम्ही कढीपत्ता घालू शकता किंवा स्किपही करू शकता. आणि इथे मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेली आहे पालक आणि त्याचा कलरसुद्धा खूप सुंदर आहे. त्याची जर तुम्हाला प्रोसिजर हवी असेल तर नंतर मी तुम्हाला सांगेन. याचा कलर खूप सुंदर आहे, खूप अट्रॅक्टिव्ह. आणि हे पनीर जे आपण बनवलेलं आहे या प्रोसिजरमधून ते मी इथे ॲड करणार आहे. तुम्हाला ह्यासाठी मी ही रेसिपी दाखवत आहे की आपण ह्या पनीरचा सुद्धा यूज करणार आहे. तुम्ही या पनीरचा म्हणजे भुर्जीसुद्धा बनवू शकता किंवा पराठे बनवू शकता. पण मला इथे पालक पनीर बनवायला हे खूप आवडलं आणि तुम्ही एकदा टेस्ट करून बघा तुम्हाला कशी वाटते ही पालक पनीर बनवून. कमेंट करून मला नक्की सांगा.
इथे मीठसुद्धा ॲड करायचं आहे आणि हे फ्राय झालं की आपण हे आता सर्व करणार आहे. तर याचा कलरसुद्धा ग्रीनच्या ग्रीनच आहे. याचीसुद्धा एक टीप आहे, ज्यावेळी तुम्ही पालक पनीर बॉईल करता तेव्हा थोडंसं बॉईल करायचं आहे आणि त्याला एक कोल्ड वॉटरमध्ये तुम्ही थंड व्हायला ठेवायचं आहे साईडला काढून आणि मग परत तुम्ही ग्राइंड करायचं आहे. ही एक 6वी टिप झालेली आहे. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर आपण इथे आता हे सर्व करणार आहोत. तर खूप असा ग्रीन कलर आलेला आहे आणि याची टेस्टसुद्धा खूप छान आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून नक्की बघा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.